मोहनथाल बेसन बर्फीचा एक असा प्रकार आहे, जो नेहमीच्या बेसन बर्फीपेक्षा चवीला अगदी वेगळा लागतो आणि बनवण्याची पद्धतीसुद्धा नेहमीच्या बेसन बर्फीपेक्षा वेगळीच असते. मोहनथाल एक अशी बर्फी आहे, जी खवा आणि मावा न घालता सुद्धा चवीला अगदी पेढ्यासारखी लागते आणि तोंडात टाकताच विरघळून जाते. या बर्फीची विशेषता अशी आहे, की ही बर्फी नेहमीच्या बेसन लाडू किंवा बेसन बर्फीसारखी चिकट होत नाही, मस्त दाणेदार बनते आणि बेसनची कच्ची चवसुद्धा या बर्फीला अजिबात येत नाही. खात असताना चवीला अगदी पेढ्यासारखी लागते. परफेक्ट हलवाई स्टाईल मोहनथाल घरी बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी एका कपनी मोजून 6 कप बेसन घेते आहे. बेसन मी दाबून अजिबात घेतलेलं नाही आहे. आता इथे मी मोजण्यासाठी मेजरिंग कप वापरलेला आहे. तुम्ही कुठलीही वाटी किंवा कटोरीचा वापर करू शकता. पण बाकी प्रमाणसुद्धा तुम्हाला त्याच वाटीने आणि त्याच कटोरीने मोजून घ्यायचं आहे. बेसन मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढलेलं आहे. यामध्ये मी दूध घालते आहे. तर अर्धा कप गरम करून गार केलेलं दूध घातलेलं आहे. साजूक तूपसुद्धा विरघळून घेतलेलं होतं आणि हे सुद्धा गार करूनच मी यामध्ये घातलेलं आहे. गरम दूध किंवा गरम तूप यामध्ये अजिबात घालायचं नाही. आता बेसनला व्यवस्थित तूप आणि दूध चोळून घ्यायचं आहे आणि सोडल्यानंतर तुम्ही बघू शकत असाल, इथे रवाळ टेक्स्चर तयार झालेलं आहे. असं टेक्स्चर यायला हवं. तर यामुळे बर्फी काय होते, मस्त दाणेदार तयार होते. चिकट अजिबात होत नाही. आता हे जे मिश्रण आहे ना, आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी पुरणकाळाची जी चाळणी असते त्याने चाळून घेते आहे. पण चाळत असताना बराच वेळ लागतो. अशा वेळी तुम्ही काय करू शकता, की हे सर्व जे मिश्रण आहे ना, मिक्सरला घालायचं आणि पल्स मोडवर 1-2दा चालवून घ्यायचं. म्हणजे हे छान बारीक होते आणि खूप जास्त बारीक वाटायचं नाही आहे. मिक्सर खूप गरम होईपर्यंत वाटायचं नाही, कारण आपण यामध्ये तूप घातलेलं आहे. तुपाला पाणी सुटून हे मिश्रण ओलसर होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला फक्त 1 ते 2 वेळा चालवून बंद करायचं आहे. आणि या पद्धतीने आता याला गाळून घेऊया. बघू शकता मस्त रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. असं टेक्स्चर यायला हवं. तर इथे मोहनथालसाठी रवाळ टेक्स्चर असलेलं बेसन पीठ तयार झालेलं आहे. चला आता पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची आणि थोडी मोठी कढई घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 2 कप साजूक तूप घ्यायचं आहे. ज्या कपनी मोजून मी बेसन पीठ घेतलेलं होतं, त्याच कपनी मोजून मी तूप घेतलेलं आहे. आणि लक्षात ठेवायचं, तूप घट्ट असलेलं घेऊ नका. प्रमाण खूप जास्त होऊन जाईल. आपल्याला वितळवूनच तूप घ्यायचं आहे. म्हणजे बेसनमध्ये तूपसुद्धा जास्त व्हायला नको. तर आता जे बेसन आहे, ते आपण यामध्ये घालूया आणि अगदी मंद आचेवर सुरुवातीला भाजायचं. नंतर तुम्ही गॅस मध्यम आचेवर ठेवू शकता. पण सुरुवातीला आपल्याला अगदी मंद आचेवर हे बेसन पीठ भाजायचं आहे, जेणेकरून बेसन जे आहे ना, कच्चं राहणार नाही. तर काही वेळानंतर तुम्ही बघू शकता, हे पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर एकसारखं याला चालवत राहायचं आहे. अजिबात मध्ये बंद करायचं नाही. इथे थोडी मेहनत तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तर बघू शकता बेसन फुलायला सुरुवात झालेली आहे. मस्त जाळी पडायला लागलेली आहे. अगदी जशी म्हैसूर पाकला पडते ना, तशीच जाळी याला सुद्धा पडते. तर बेसन बघू शकता अगदी पातळ झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध हे रूम टेम्परेचरवर आहे. 1 कप दूध घालते आहे. त्यातलं अर्धा कप मी सुरुवातीला घातलेलं आहे. जसं तुम्ही दूध घालाल ना, तसंच याला जाडी पडायला लागेल. अगदी जशी म्हैसूर पाकला पडते ना, तशी याला जाडी पडायला लागते. बघू शकता टेक्स्चर काय मस्त आलेलं आहे आणि रंग बघा. असा गडद रंग येईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. आता गॅस अगदी मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर बेसन हे जळून जाईल. आता जे अर्धा कप दूध उरलेलं होतं, त्यामध्ये मी मिल्क पावडर घातलेलं आहे. 1/4 कप मिल्क पावडर घालून हे मिसळून घ्यायचं. गुठळ्या सर्व निघून जाईल अशा पद्धतीने मिल्क पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिसळायचं. गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हे सर्व दूध आता या बेसनमध्ये मी मिसळलेलं आहे. तर बेसन भाजून तयार झालेलं आहे. हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते आहे. चला आता पाक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी दुसऱ्या एका कढईमध्ये मी त्याच कपनी मोजून, ज्या कपनी बेसन घेतलेलं होतं, त्याच कपनी मोजून 3 कप साखर घेते आहे. म्हणजे बेसन पिठाच्या अर्ध्या प्रमाणामध्ये साखर घ्यायची. त्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे. आता आपल्याला याचा 1 तारी पाक बनवायचा आहे. तर मोहनथाल जी बर्फी असते ना, त्यासाठी 1 तारी पाक बनवला जातो. जी आपण रेग्युलर बर्फी बनवतो त्यासाठी 1.5 तारी पाक बनवायचा असतो किंवा 2 तारी सुद्धा बनवला जातो, जर तुम्हाला कडक अशी बर्फी बनवायची असेल तर आणि जास्त दिवस टिकवायची असेल तर. पण मोहनथाल ही बर्फी अशी असते, जी पेढ्यासारखी मऊसूद असते. त्यामुळे याचा जो पाक असतो तो 1 तारीच बनवला जातो. तर यामध्ये मी थोडंसं दूध घातलेलं आहे आणि जो मळ असतो ना, तो काढून घ्यायचा आणि पाक बघू शकता तुम्ही 1 तारी आलेला आहे. अशा पद्धतीने पाक आपल्याला चेक करायचा आहे. यामध्ये आता मी फूड कलर घालते आहे. तुम्हाला नसेल घालायचा तुम्ही स्किप करू शकता. पण फूड कलर घातल्यामुळे बर्फी दिसायला अगदी हलवाईकडे असते ना, तशी दिसते.
तर आता यामध्ये आपल्याला हे बेसन घालायचं आहे. गॅस मी अगदी मंद आचेवर ठेवलेला आहे. गॅस बंद करायचा नाही. तर आता हे भाजलेलं सर्व बेसन मी पाकामध्ये घातलेलं आहे आणि लवकरात लवकर आपल्याला हे सर्व मिसळून घ्यायचं आहे. आता याच्या गुठळ्या मोडत आपल्याला सर्व हे एकजीव करून घ्यायचं आहे. ही बर्फी बनवायला वेळही फार कमी लागतो आणि चवीला ही बर्फी खूप मस्त बनते आणि प्रमाण बघितलंच तुम्ही अगदी साधं सोपं आहे, लक्षात राहण्यासारखं आहे. तर इकडे ना मी एक ताट घेतलेलं आहे. असं उभ्या काठाचं ताट घ्यायचं म्हणजे बर्फीला आकार खूप छान येतो. यामध्ये तूप घालायचं आणि सर्व बाजूनी व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. आता या मिश्रणामध्ये मी वेलची पूड घालते आहे. तुम्हाला थोडी जायफळ घालायची असेल तर तुम्ही घालू शकता आणि ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही या बर्फीमध्ये घालू शकता. तर हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता लगेच आपल्याला गरम-गरम असतानाच हे या ताटामध्ये ओतायचं आहे. तर इथे आपल्याला थोडं लवकरात लवकर काम करायचं आहे. म्हणजे पाक जो आहे ना, तो घट्ट व्हायच्या आधी हे मिश्रण आपल्याला लगेच ताटामध्ये घालायचं आहे आणि वरील बाजू जी आहे ती लगेच पसरवून घ्यायची आहे, एकसारखी करून घ्यायची आहे. आता वरून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सजवण्यासाठी ड्रायफ्रुट्स घालू शकता, ज्यामुळे बर्फी दिसायला खूप सुंदर दिसते. नसेल घालायचे, स्किप केले तरीही चालतील. आता वरील बाजू थोडी सेट झाल्यानंतर आणि थोडी ड्राय झाल्यानंतर आपल्याला वरून हा सिल्वर वर्क जर लावायचा असेल, तुमच्याकडे असेल, तर नक्की लावा. बर्फी दिसायला छान दिसते म्हणून लावलेला आहे. नसेल तर नाही लावला तरीही चालणार आहे. तर हा सिल्वर वर्क माझ्याकडे होता म्हणून मी इथे बर्फी छान दिसावी म्हणून लावलेला आहे. आता काही वेळ आपल्याला हे बर्फीचं मिश्रण थोडं गार होऊ द्यायचं आहे. म्हणजे अगदीच पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही आणि त्याआधीच आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकत असाल, मिश्रण अजूनही गरमच आहे आणि ओलसर आहे. पण मी सुरुवातीलाच मार्क यासाठी करून ठेवते आहे, त्यामुळे बर्फी जेव्हा आपण कट करतो ना, तेव्हा खूप सोपं जातं. आता सध्या हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, त्यामुळे फॅनखाली हवेशीर ठेवून मिश्रण गार करून घ्यायचं आहे आणि मिश्रण थोडं कोमट असताना फ्रीजमध्ये अर्धा ते 1 तासासाठी जर का तुम्ही ठेवलं ना, तर बर्फी लवकर सेट होते. मला शूटिंग लवकर संपवायची होती, त्यामुळे मी अर्धा ते 1 तासासाठी हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. बघू शकता मस्त सेट झालेलं आहे. ही बर्फी खर्चाच्या दृष्टीने जरी बघाल ना, तरी खूप स्वस्त आहे. मार्केटमधून जी आपण मावा आणि खवा घातलेली मिठाई आणतो किंवा पेढा आणतो ना, तो खूप जास्त महाग असतो. कारण त्यामध्ये खवा आणि माव्याचा वापर केलेला असतो. पण या बर्फीमध्ये आपण खवा किंवा मावा घातलेला नाही, पण चवीला अगदी कंदी पेढा कसा लागतो, तशीच ही बर्फी लागते. कंदी पेढा हा पेढ्याचा असा एक प्रकार आहे, जो शुद्ध मावा आणि खव्यापासून बनवला जातो आणि रंगाला डार्क ब्राऊन दिसतो आणि चवीला एवढा मस्त लागतो ना, छान क्रीमी असतो, तोंडात टाकताच विरघळून जाईल असा असतो. म्हणजे एकदा खाल्ला तुम्ही तर तुम्हाला खातच राहावासा वाटेल. तुम्हाला कंदी पेढ्याची रेसिपी हवी असेल ना, तर मला कमेंट नक्की कराल. मी नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. तर इथे बर्फी बघू शकता आपली छान सेट झालेली आहे. मोहनथाल ही बर्फी नेहमीच्या बेसन बर्फीपेक्षा यासाठी वेगळी असते, कारण याचं टेक्स्चर पेढ्यासारखं असतं, मऊसूद असतं. जशी आपली नेहमीची बेसन बर्फी असते ना, ती बेसन बर्फी अशी मऊसूद नसते, थोडी कडक असते. तर ही बर्फी अशी नसून छान दाणेदार सुद्धा असते आणि पेढ्यासारखी मऊसूद सुद्धा असते. तोंडात टाकताच विरघळून जाईल अशी असते. एकदा जर खाल्ली ना, तर खातच राहावीशी वाटेल अशी ही मोहनथाल आहे. नक्की तुम्ही मोहनथाळची रेसिपी तुमच्या घरी बनवून बघा. नेहमी एकाच प्रकारची मिठाई बनवल्यापेक्षा आणि बेसन बर्फीमध्ये किंवा बेसन लाडूमध्ये तुम्हाला वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल, तर ही रेसिपी नक्की करून बघा. मोहनथाल या नावावरूनच तुम्हाला कळलं असेल, की ही मिठाई गोकुळाष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण यांना भोग दाखवण्यासाठी विशेष करून बनवल्या जाते. या मिठाईचा विशेष मान असतो. तुम्ही सुद्धा ही मिठाई घरी बनवून बघा. तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनःपूर्वक आभार. धन्यवाद.